कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. युनिटी रन अँड राईड हो कार्यक्रम उत्साहात साजरो. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यातले श्री सत्य साई संस्था हेमगेल वतीन फिट इंडिया आंदोलन हेमगेल्या सहकार्यान युनिटी रन अँड राईड हो कार्यक्रम उत्साहात पार पाडलो. शहरातल्या मालादेवी मैदान हिंगा आयतवार सकाळी कार्यक्रमाचे उद्घाटन श्री सत्यसाई संस्थाचे राज्याध्यक्ष एम पद्मनाथ पै हेमी केले. या वेळार उलयतना तेमी सांगले की साईचो संदेश जगभर पावोवचे कार्यक्रम आम्ही करते आसात. सगळ्याचेर प्रेम करा, सगळ्यांची सेवा करा, सदांच मदत करा, केन्ना बी कोणाक दुखी नाकात हो महामंत्र लोकांपर्यंत पावोवसाठी देशातल्या सुमार 60 शहरात अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करते आसात. हिंगा जिंकचे हरचे असो प्रश्न ना. देव सगळ्याक सुख शांती आणि समाधान दिवू अशी प्रार्थना त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमात 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर धावची स्पर्धा आयोजित केली. तसेच महिलांसाठी 15 किलोमीटर आणि पुरुषांसाठी 22 किलोमीटर सायकल राईड आयोजित केली. या कार्यक्रमात सुमार 2000पेक्षा जास्त पुरुष, महिला आणि भुरग्यान उत्साहान सहभाग घेतलो. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. मादाळी तपासणी ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात सोरो जप्त. कारवार तालुक्यातल्या मादाळी तपासणी ठाण्याच्या हद्दीत अबकारी विभागाच्या अधिकाऱ्यान बेकायदेशीर वाहतूक विरोधात कारवाई करणं मोठ्या प्रमाणात सोरो जप्त केलो. माननीय संयुक्त आयुक्त मंगळूर विभाग हेमगेल्या निर्देशनानुसार आणि उत्तर कन्नड जिल्ह्याचे अबकारी उप आयुक्त कारवार हेमगेल्या मार्गदर्शनासकल रात्री जवळ 12 वाजता मादाळी तपासणी ठाण्याचे अबकारी उपनिरीक्षक कर्मचाऱ्याबरोबर राष्ट्रीय महामार्ग 66चेर वाहनाची तपासणी करचे वेळार कर्नाटकांतल्यान गोंया राज्याकडे वयत असताना KA 06 B 602 पाल क्रमांकाचे वाहन तपासणी केली. तपासणी दरम्यान इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट वैधता 10 मार्च 2026 समाप्त झाले दिसून आले आणि तपासणी वेळार एकूण 1200 पेटी सोरो आणि वाहनासकट अंदाज 35,05,000 रुपयाचो मुद्देमाल विभागान जप्त करून घटनास्थळाचेर पंचनामा केलो. नंतर पुढील कारवाईसाठी कारवार उपविभागाच्या अबकारी उप अधीक्षक हेंचेकडे सुपूर्द केल्याची माहिती खात्यान दिली. रस्त्यार मोठ्या आकाराचे झाड पडिल्ल्यान वाहनाची ये जा बंद. कारवार वाऱ्यासकट आलेल्या पावसामुळे रस्त्याच्या मधी मोठ्या आकाराचे झाड पडिल्ल्यान सुमार 1 तास वाहनाची ये जा बंद झाली. ही घटना मुणगोड तालुक्यातल्या पाळा हानगल रस्त्यावर घडली. उन्हाळ्याच्या तीव्र उकाड्यात या पावसाक लागून लोकांक थोडो दिलासा मेळ्ळो. घटनास्थळार कर्नाटक रान विभागाचे कर्मचारी येऊन झाड कापून काढले. नंतर परत वाहनाची ये जा सुरू झाली.
कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. KSRTC बस आणि ओमनी वाहनाचा भीषण अपघात. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या होन्नावर तालुक्यात हेदनगडी लागी KSRTC बस आणि ओमनी वाहनात भीषण अपघात झाली घटना घडली. होन्नावर डेपोची होन्नावर गिरसोपा मार्गावरील बस आणि ओमनी वाहन हेमगेली समोरासमोर धडक जाऊन वाहन चालक गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाला. अपघातानंतर स्थानिकांना लगेच जखमी चालकाक आस्पत्रेत व्हरून उपचारासाठी दाखल केले असे सांगतात. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.